नमस्कार, माझं नाव राकेश विश्वनाथ राणे. मी ऑर्चिसमध्ये आलेलो आहे. गाडीचे आमचे इंटेरियरचं म्हणजे सीट कवर चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे. ही माझी दुसरी वेळ आहे ऑर्चिसमध्ये गाडीचं सर्वे हे पूर्ण इंटिरियर करायचं. तरी पण त्यांचे स्टाफ पण भरपूर चांगले आहेत, खूप चांगले, खूप त्यांच्याकडून खूप सहकार्य मिळालं आहे, त्यांच्याशी कन्सेशन मिळालेलं आहे. त्यामुळे मला त्यांचं खूप काम आवडलेलं आहे. अजून पण काही छोटी मोठी कामं आहेत ती पण त्यांच्याकडून स्वतःहून केली जातात. त्यामुळे त्यांची मी खूप खूप आभारी आहे. अशीच त्यांना कामं भरपूर मिळू देत आणि त्यांचा स्टाफ पण वाढू देत, हीच माझी त्यांच्याकडे एक इच्छा चांगली आहे. आणि असेच त्यांना कामाची भरभराट होऊ देत. अजून माझ्याकडून गाड्या येतील तरी मी त्यांच्याकडेच येणार, कारण की त्यांच्या कामाची जी क्वालिटी आहे ती खूप प्रकारे एकदम चांगल्या प्रकारची आहे. पूर्ण मटेरियल पण त्यांचं एकदम मस्त आहे. अजिबात काही टेन्शन नाही घ्यायचं.